नमस्कार, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे। तर आज आपण तांदळाचे वाफेवरचे पापड कसे बनवायचे आणि कलरफुल पापड कसे बनवायचे ते शिकणार आहोत। तर बघा, पापड कसा दुपटीने फुलून येत आहे आणि चांगल्या प्रकारे पांढरा शुभ्र पण झालेला आहे। तर हे पापड कसे बनवायचे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात। तर हे बघा, अगदी दुप्पट झालेला आहे पापड आणि यावर कलरफुल डिझाईन पण कशा बनवायच्या ते मी सांगणार आहे व्हिडिओमध्ये। तर प्रथम आपण 1 वाटी या मापाने मी तांदूळ मोजून घेतलेले आहे आणि 2 दिवस फुलवून घ्यायचे आहे आणि हे दोन्ही दिवस त्याच्यातले पाणी बदलत राहायचे आहे। तर हे तांदूळ मी 2 दिवस भिजून पाणी काढून घेतलेले आहेत। तर हे बघा, चांगल्या प्रकारे फुललेले आहेत तांदूळ। तर या तांदळाला आपण मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे। तर चांगले एकदम बारीक वाटून घ्यायचे आहे मिक्सरमध्ये। तर प्रथम मी पाणी न घालता चांगले वाटून घेईल आणि हे 1 वाटी पाणी घेतलेले आहे। तर सुरुवातीला मी पाणी न घालता मिक्सरमध्ये वाटून घेईल, त्याच्यात आधीच मॉइश्चर असल्यामुळे। तर हे वाटून घेतलेले आहे मी। तर आपण ह्यामध्ये अर्धी वाटी पाणी टाकून घेऊयात आणि चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे, अगदी बारीक। तर हे वाटून घेतलेले आहे। तुम्ही याला चाळून पण घेऊ शकता, अगदी बारीक चाळणीने किंवा वस्त्रगाळ करू शकता। मिश्रण असे मीडियम पातळ असावे, जास्त पातळ किंवा घट्ट असू नये। तर हे बघा, चम्मच असं उलटा केल्यास असे चम्मचवर थांबावे मिश्रण। तर ह्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ टाकून घ्यायचे आहे। तर जे आपण मिश्रण वाटलेले आहे ते आपण या दोन्ही वाटीमध्ये थोडे थोडे काढून घेतलेले 1 ते 2 चम्मच काढून घ्यायचे आहे, जास्त मिश्रणाची गरज नाही आहे। आणि त्यामध्ये आपल्याला हे केकचा कलर मिसळून घ्यायचा आहे, कोणताही कलर चालेल। हिरवा कलर घेतलेला आहे मी। तर एका वाटीमध्ये हिरवा कलर आणि दुसऱ्या वाटीमध्ये लाल कलर मिसळून घेणार आहे। तर हे बघा, अगदी थोडेसे 1 ते 2 चम्मच मिश्रण बाजूला काढून मी कलर मिसळून घेतलेला आहे। तर हा लाल कलर केकचा आहे आणि हा पॅपिलॉनचा फूड कलर आहे। तर हे पाणी मी उकळवायला ठेवले आहे आणि या प्लेटमध्ये तेल लावून घ्यायचे आहे बुडाला। आणि ह्या मिश्रणामध्ये मी तीळ आणि जिरे टाकून घेतलेले आहेत। तर हे मिश्रण मी बघा प्लेटमध्ये टाकून घेतलेले आहे। तर ह्या प्रकारे आपल्याला ह्या कलरच्या मिश्रणाचे थेंब टाकून घ्यायचे आहेत। तर अशाच वेगवेगळ्या डिझाईन तुम्ही बनवू शकता कलरने पापडावर। तर आणखीही मी डिझाईनचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवर शॉर्ट्समध्ये, तर तुम्ही नक्की बघून घ्या। आणि ह्या पापडाच्या प्लेट आपल्याला कढईमध्ये 1 ते 1.5 मिनिटं वाफवून घ्यायचे आहेत। तर अशा प्रकारे मी हे कढईमध्ये 3 प्लेट ठेवलेले आहेत। तर अशाने आपल्याला गॅस कमी लागतो, एक पापडला गॅस खूप जास्त लागतो। तर हा पापड शिजला आहे, तर बघा कलर किती मस्त दिसतो आहे। आणि अशा प्रकारे पूर्ण काठ लूज करून घ्यायचे आहेत पापडाचे, त्याच्यानंतर हाताने अलगद निघतो हा पापड। तर अशाच पद्धतीने तुम्ही हे पापड बिना कलरचे सुद्धा बनवू शकता। तर हे रुखवतीमध्ये छान दिसतात पापड। तर हे पापड तुम्ही मेन कापडावर किंवा एखाद्या कपड्यावर टाकून वाळवू शकता। 2 दिवस उन्हात वाळवून घ्यायचे आहे कडक। तर इथे मी तुम्हाला कलर वापरून आणखी पॅटर्न करून दाखवणार आहे। तर हे काट्याच्या साहाय्याने बघा कशी मस्त डिझाईन होत आहे। तर हे बघा, वळल्याच्या नंतर पापड असे दिसतात। तर काही प्लेन पापड सुद्धा केलेले आहेत मी, पाठीमागे दिसत आहेत। तर हे मी 2 पापड तुम्हाला तळून दाखवणार आहे। हा मोठ्या प्लेटमधले 2 मोठे पापड आहेत आणि हे छोट्या प्लेटमधले छोटे पापड आहेत। तर हे 2 पापड मी तळून दाखवणार आहे। तर हे बघा, मस्त एकदम दुप्पट फुललेला आहे पापड आणि कलर सुद्धा मस्त दिसत आहे। हा मोठावाला पापड मी तळून दाखवेल। तर हा बघा, मोठावाला पापड तळलेला आहे। तर तळल्याच्या नंतरही याची डिझाईन खराब होत नाही आहे। तर बघा, हा किती दुप्पट फुललेला आहे। तर हे बघा, हे आधीचे पापड किती छोटे दिसत आहेत आणि हे अगदी दुप्पट आकार झालेला आहे। तर अगदी मस्त पापड झालेले आहेत आणि पांढरे शुभ्र पापड झालेले आहेत आपले। तुम्हाला आवडल्यास नक्की करून बघा। व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।